कॉफसिल्स कफ सिरप खांसी भगाए झट से। मीनवाइल आईच्या गावात चकना दे. चकण्याची पण गरज नाही. बरं वाटत रे. आईच्या गावात चकना चकना दे चकना दे. शेवटचं कप सिरप राहिलेलं आहे. तू मारणार का मी मारू? शेवटचं कप सिरप राहिलेलं आहे. तू मारणार का मी? परत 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 इकडून हे लास्ट का डायलॉग देखो गाईस. आईच्या गावात चकना चकना दे चकना दे. शेवटचं कप सिरप राहिलेलं आहे. तू मारणार का मी मारू? आई ग